चला आधी माझ्या मागे मागे म्हणा. ओम नमो भगवते वासुदेवाय. जोरांनी बोला जरा. ओम नमो ओम नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम ओम नमो नमो भगवते भगवते वासुदेवाय. वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. आपण सर्व मराठी जण आहोत. आपला आवाज थेट भगवंताच्या चरणापर्यंत पोचावा पाहिजे. असं कसं चालेल की आपण ओम नमो भगवते वासुदेव एकदम निढाल रीत्याने बोलायचं असं नसतं. बोला आता. पूर्ण शक्ती आपल्या कंठामध्ये घेऊन या आणि बोला माझ्या नंतर. ओम नमो भगवते वासुदेवाय. ओम नमो भगवते वासुदेवाय. हा आता कसा आला. आता कसा आवाज आला. मग दरवेळेस प्रत्येक वेळेस हरी असाच बुलंद बोल आवाज हरी. असावा पाहिजे. असाच उंच बुलंद आवाज भगवंताच्या चरणी जावा पाहिजे. ठीक आहे. चला आता ज्यांना वाचायचं आहे त्यांनी रिझाईन करावा. आता माताजी तुम्ही तर रिझाईन केलेला ना. हा डाऊन का करून टाकलेला लोअर हँड नाही चालणार. ओके. चला आता आपण हा श्लोक वाचू. शब्दार्थ आणि अनुवाद तो मी वाचेन. तात्पर्य तुम्ही लोक वाचा. ओके. तत्र तत्राजसायुष्मन् भवता यद्विनिश्चितं पुंसाम् एकान्ततः श्रेयः तन्न शंसितुम् अर्हसि. तत्र तरी तत्र त्यापासून अंजसा सुलभ रीतीने आयुष्यमन दीर्घायुष प्राप्त झालेले भवता सन्माननीय यत जे विनिश्चितम निश्चित केले आहे पुंसाम सामान्य जनांसाठी एकांततः अत्यंतिक परम परम श्रेय कल्याण तत् ते नह आम्हाला शंसितुम समजावून सांगण्यास अर्हसी योग्य आहात. तुम्हाला दीर्घ आयुष्याचा आशीर्वाद प्राप्त आहे. तुम्ही सर्व प्रकारे सुयोग्य आहात. तरी तुम्ही सामान्य जनांच्या आत्यंतिक अथवा परम कल्याणासाठी जे निश्चित केले आहे ते कृपा करून आम्हाला सहजपणे समजणे शक्य होईल अशा सुलभ रीतीने समजावून सांग. हा राजश्री माताजी आपण वाचायचं. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपादची जय असं बोलून तुम्ही तात्पर्य सुरू करू शकतात. तात्पर्य श्रील प्रभुपादांद्वारे श्रील प्रभुपाद की जय. बोला. भगवद्गीतेत आचार्यांच्या सेवेचा निर्देश केला आहे. आचार्य आणि गोस्वामी हे नेहमी सामान्य जनाच्या कल्याणाच्या विचारात निमग्न असतात. विशेषतः ते त्यांच्या आध्यात्मिक कल्याणाच्या विचारात निमग्न असतात. आध्यात्मिक कल्याणामागून आपोआपच भौतिक कल्याण होत असते. म्हणूनच आचार्य हे सामान्य जनाच्या आध्यात्मिक कल्याणाचे मार्गदर्शन करीत असतात. या कलियुगातील किंवा कलहाच्या या लोहयुगातील लोकांच्या पतित अवस्थेचे निरीक्षण करून ऋषींनी सूत गोस्वामींना सर्व धर्मशास्त्रांचा सारांश सांगण्याची विनंती केली. वर्तमान युगातील पतित जीवांचा उद्धार व्हावा हाच त्यांचा हेतू होता. म्हणून ऋषींनी त्यांना परम परिपूर्ण कल्याण कोणते हे विचारले आहे. कारण परम कल्याण लोकांकरिता आहे. या युगातील लोकांच्या पतितावस्थेचे वर्णन खालील श्लोकात केले आहे. प्रायेणाल्पायुष सभ्य कलावस्मिन् युगे जनः मंदासु मंदमतयः मंदभाग्यायुपद्रुतः प्रायेण प्रायः अल्प आयुषः अल्पायुषी सभ्य सभ्य कलौ या कलियुगात. कृपया सर्वांचे म्यूट ठेवा. अस्मिन् या युगे युगात जनाः लोक मंदाः आळशी सुमंद मतयः मार्गभ्रष्ट मंदभाग्याः
दुर्दैवी ही आणि उपद्रुत हा अशांत त्रासलेले. हे सभ्य कलियुग नामक या लोहयुगात लोक अल्पायुषी आहेत, भांडखोर आहेत, आळशी आहेत आणि मार्ग चुकलेले आहेत, दुर्दैवी आहेत आणि पूर्णपणे त्रासलेले आहेत. हा माताजी आता वाच. राजश्री माताजी हरे कृष्ण वाचा. राजश्री माताजी हरे कृष्ण. वाचो माताजी. हो वाचा, तुम्ही वाचा. श्री हरे प्रभुपाद कृष्ण. वाचताय का कोण? हो वाचा. तुम्ही नव्हते वाचत म्हणून विमल माताजी वाचायला जात होत्या. हरकत नाही, तुम्ही वाचून घ्या, मग नंतर विमल माताजी नादीन मी. बोला. भगवंताचे भक्त सामान्य जनाच्या आध्यात्मिक विकासासाठी नेहमी उत्सुक असतात. जेव्हा नैमिषारण्यातील ऋषींनी या कलियुगातील जनतेच्या वस्तुस्थितीचे विश्लेषण केले, तेव्हा त्यांनी भाकीत केले होते की मनुष्य अल्पायुषी होतील. या कलियुगात आयुष्याचा काल अल्प झालेला आहे. तो अपुऱ्या अन्नामुळे नसून अनियमितपणाच्या सवयीमुळे झाला आहे. नियमित सवयी आणि साधने, अन्न यामुळे आपले आरोग्य सांभाळता येणे शक्य आहे. आवश्यकतेपेक्षा अधिक अन्न खाणे, अनावश्यक इंद्रिय तृप्ती करणे, दुसऱ्यांच्या कृपेवर अनावश्यक अवलंबून राहणे आणि जीवनाची कृत्रिम आदर्श यामुळे मनुष्याच्या जीवनशक्तीचा नाश होतो. म्हणून मनुष्याच्या आयुष्याचा काल अल्प झाला आहे. या युगातले लोक अतिशय आळशी आहेत. ते केवळ सांसारिक दृष्टीने आळशी आहेत एवढेच नव्हे, तर आत्मसाक्षात्कार करण्याच्या बाबतीतही ते आळशी आहेत. मानव जीवन हे विशेषतः आत्मसाक्षात्कार करण्याकरिता आहे. याचा अर्थ असा की आपण कोण आहोत, हे जग काय आहे आणि परमसत्य म्हणजे काय आहे हे मनुष्याला समजले पाहिजे. मानवी जीवन हे असे साधन आहे की या साधनाने मनुष्य या भौतिक अस्तित्वातील जीवनासाठी चाललेल्या कठोर संघर्षाच्या दुःखांचा शेवट करू शकतो. याच साधनाने मनुष्य भगवत धामात जाऊ शकतो. परंतु शिक्षणाच्या वाईट पद्धतीमुळे मनुष्याला आत्मसाक्षात्काराची इच्छा होत नाही. जरी त्याला आत्मसाक्षात्कार म्हणजे काय हे समजले तरी दुर्दैवाने तो चुकीच्या मार्गाने गेलेल्या शिक्षकांच्या आहारी जातो. या युगामध्ये लोक वेगवेगळे राजकीय पंथ आणि पक्ष यांच्या आहारी गेलेले आहेत. एवढेच नव्हे तर ते इंद्रिय तृप्ती करविणाऱ्या पुष्कळ निरनिराळ्या साधनांच्याही आहारी गेले आहेत. उदाहरणार्थ सिनेमा, खेळांच्या स्पर्धा, जुगार, संघ, सांसारिक पुस्तकालये, कुसंगती, धूम्रपान, मद्यपान, लबाडी, चोरी, भांडणे इत्यादी. त्यांची मने नेहमी अस्वस्थ आणि चिंतातूर असतात, कारण त्यांचे कितीतरी उद्योग असतात. या युगामध्ये अनेक दुष्ट प्रवृत्तीचे लोक आपले स्वतःचे असे धार्मिक पंथ निर्माण करतात की ज्यांना कोणत्याही प्रामाणिक शास्त्रांचा आधार नसतो. इंद्रिय तृप्तीच्या अधीन झालेल्या लोकांना अशा संप्रदायाचे आकर्षण वाटते. म्हणून धर्माच्या नावाने इतकी पापकृत्य केली जातात की सामान्य लोकांना मनाची शांती किंवा शरीराचे आरोग्य देखील लाभत नाही. ब्रह्मचारी आश्रमाचे सद्यस्थितीत पालन होत नाही. तसेच गृहस्थ लोकही गृहस्थाश्रमाच्या नियमांचे आणि विधानांचे पालन करीत नाहीत. त्यामुळे अशा प्रकारच्या गृहस्थाश्रमातून जे तथाकथित वानप्रस्थी आणि संन्यासी बाहेर येतात ते नियमबद्ध मार्गापासून सहजरीतीने भ्रष्ट होतात. कलियुगातील सारे वातावरण अविश्वासाने भरून गेले आहे. मनुष्यांना अतःपर आध्यात्मिक मूल्यांची गोडी वाटत नाही. भौतिक सुखे, इंद्रिय भोग हाच संस्कृतीचा आदर्श मानला गेला आहे. अशा भौतिकवादी सुधारणासाठी मनुष्याने गुंतागुंतीची राष्ट्रे आणि समाज निर्माण केले आहेत आणि या निरनिराळ्या गटात सतत प्रकट आणि शीत युद्धाचा ताणतणाव असतो. म्हणून मानव समाजाच्या आजच्या विकृत मूल्यामुळे आध्यात्मिक स्तर उंचाविणे फार कठीण झाले आहे. नैमिषारण्यातील ऋषी सर्व पतित जीवांच्या उद्धारात चिंतित आहेत आणि म्हणून या ठिकाणी ते श्रीलसुत गोस्वामींकडे उपायांची विचारणा करीत आहेत. हरे हरे कृष्ण. कृष्ण माताजी. आता आपण सायली माताजींना देऊ पण. ओके चल, आता मी श्लोक पठन करते. भूरिणी भूरि कर्माणि श्रोतव्यानि विभागशः अतः साधोत्र यत्सारं समुद्धृत्य मनीषया ब्रूहि भद्राय भूतानां येनात्मा सुप्रसीदति
भूरिणी पुष्कळ प्रकारची, भूरी अनेक, कर्माणी कर्तव्ये, श्रोतव्यानी शिकण्यास योग्य, विभागशः विषयांचे भाग करून, अतः म्हणून, साधो हे ऋषी, अन्न अत्र येथे, यत जे काही, सारम सार, समुद्धृत्य निवड करून, मनीषया ज्ञान विषयात उत्तम, ब्रूही कृपया आम्हाला सांगा, भद्राय हिता करता, भूतानाम जीवांच्या, येन ज्यामुळे, आत्मा आत्मा सुप्रसिद्धती संपूर्ण संतुष्ट होत असतो. अनुवाद: अनेक प्रकारची शास्त्रे आहेत आणि सर्वांमध्ये अनेक अनेक अशी ठरवून दिलेली विभिन्न कर्तव्ये आहेत, जी अनेक वर्षांच्या अध्ययनानंतरच समजू शकतात. म्हणून हे ऋषीवर्य, सर्व धर्मशास्त्रांचे सार कृपया निवडा आणि ते सर्व जीवांच्या कल्याणार्थ स्पष्ट करा, म्हणजे अशा संदेशाने त्याची अंतःकरण करणे पूर्णपणे संतुष्ट होते. हा, सायली माताजी आपण वाचा. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रीला प्रभुपादची जय. तात्पर्य श्रील प्रभुपादद्वारे श्रील प्रभुपाद की जय. हरे कृष्ण. आत्मा हा जडाहून आणि भौतिक तत्वाहून भिन्न आहे. तो स्वभावतः अप्राकृत दिव्य आहे आणि म्हणून तो कोणत्याही भौतिक योजनांनी संतुष्ट होत नाही. सर्व धर्मशास्त्रे आणि आध्यात्मिक उपदेश हे आत्म्याच्या संतोषी करता आहेत. असे अनेक प्रकारचे उपाय आहेत, ते निरनिराळ्या ठिकाणी सांगितले गेले आहेत. म्हणून शास्त्रांची संख्या असंख्य आहे. या विविध धर्मग्रंथात निरनिराळ्या पद्धती आणि ठराविक कर्तव्ये सांगितलेली आहेत. या कलियुगातील सामान्य लोकांची परिस्थिती लक्षात घेऊन नैमिषारण्यातील ऋषींनी असे सुचवले आहे की श्री सूत गोस्वामींनी अशा सर्व धर्मग्रंथांची सर्व प्रकारची शिकवण सारग्रहित करावी. या युगात पतित जीवांना वर्ण आणि आश्रम पद्धतीनुसार दिलेल्या शास्त्रातील उपदेश समजणे आणि पालन करणे शक्य नाही. वर्णाश्रम पद्धतीचा समाज ही उत्तम समाज रचना समजली जाते, कारण त्यामुळे मनुष्याची आध्यात्मिक स्तरावर उन्नती होते. तथापि कलियुगातील या पद्धतीचे नियम व विधाने पाळणे शक्य नाही. तसेच सामान्य लोकांना वर्णाश्रम संस्थेत सांगितल्याप्रमाणे आपल्या कौटुंबिक संबंधातून वेगळे होणे शक्य नाही. सर्व वातावरण विरोधाने भरलेले आहे. हा विचार करून मनुष्याला समजून येते की युगांमध्ये सामान्य मनुष्यांचा आध्यात्मिक उद्धार होणे फार कठीण आहे. या बाबतीत ऋषींनी सूत गोस्वामींना जे कारण सांगितले आहे त्याचे स्पष्टीकरण पुढील श्लोकात केलेले आहे. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवादाजी. आपण दुसरा पण तुम्ही वाचा. खूप सुंदर वाचत आपण. सूत जानासि भद्रं ते, भगवान सात्वतां पतिः, देवक्यां वसुदेवस्य, जातो यस्य चिकीर्षया. सूत: हे सूत गोस्वामी, जानासी तुम्हाला माहित आहे, भद्रम ते तुमचे कल्याण असो, भगवान पूर्ण पुरुषोत्तम भगवान, सात्वताम विशुद्ध भक्ताचे, पतिही रक्षक, देवक्या देविकीच्या गर्भात, वसुदेवस्य वसुदेवांच्या द्वारा, जातः जन्मलेले, यस्य ज्यांच्या उद्देशाने, चिकीर्षया कोणत्या प्रयोजन करता. अनुवाद: हे सूत गोस्वामी तुमचे कल्याण असो, ज्या कारणाकरता पूर्ण पुरुषोत्तम भगवंत वसुदेवांचे पुत्र म्हणून देवकीच्या गर्भातून अवतीर्ण झाले ते तुम्हाला माहित आहे. तात्पर्य बोला माताजी. हरे कृष्ण. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. भगवान याचा अर्थ शक्तिमान प्रभू, जे श्री, सामर्थ्य, यश, सौंदर्य, ज्ञान, वैराग्य या षडैश्वर्यांनी चे नियंता आहेत. ते आपल्या शुद्ध भक्तांचे संरक्षक आहेत. जरी भगवान सर्वांना समान आहेत तरी ते आपल्या भक्तांसाठी विशेष प्रकारे कृपाळू आहेत.
सत म्हणजे परमसत्य. जे परमसत्याचे सेवक आहेत त्यांना सात्वतस सात्वतस म्हटले जाते. आणि अशा शुद्ध भक्तांचे संरक्षण करणाऱ्या भगवंतांना सात्वांतांचे संरक्षक संबोधले जाते. भद्रम ते किंवा तुमचे कल्याण असो हे शब्द ऋषींचे वाक्यातून परम सत्याविषयी जिज्ञासा दर्शवते. वक्त्याकडून ऋषींच्या वक्त्यांकडून परम सत्याविषयी जिज्ञासा दर्शवतात. भगवान श्रीकृष्ण वसुदेवांचे पत्नी देवकीच्या उदरी अवतरले. जेथे भगवंतांचे अवतरण होत असते त्या दिव्य स्थितीचे वसुदेव हे प्रतीक आहेत. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर. तन्न शुश्रूषमाणानाम् अर्हस्यांगानुवर्णितुं यस्यावतारो भूतानां क्षेमाय च भवाय च तत् ते नः आम्हाला सुश्रुमाणानाम जे ऐकायचा प्रयत्न करतात अर्हसी तुम्ही योग्य आहात अंग हे सूत गोस्वामी अनुवर्णितुम पूर्वाचार्यांच्या पदचिन्हांना अनुसरून सविस्तर सांगण्यास यस्य ज्यांच्या अवतार भूताना जीवाच्या क्षेमाय कल्याणार्थ च आणि भवाय उन्नतीसाठीच च आणि हे सूत गोस्वामी आम्ही भगवान आणि त्यांच्या अवतारांविषयी समजून घेण्यास उत्सुक आहोत. कृपया पूर्वाचार्यांनी दिलेले उपदेश आम्हाला सविस्तर सांगा. त्यांच्या कथनाने आणि श्रवणाने मनुष्याचा उद्धार होतो. हा मिनल माताजी, श्रीनिवास माताजी बोल तात्पर्य. मिनल माताजी हरे कृष्ण. अनम्यूट करा. हा हरे कृष्ण. दंडवत माताजी. श्रील प्रभुपाद द्वारा श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य परम सत्याचा दिव्य संदेश श्रवण करण्याबाबत येथे नियम दिलेले आहेत. पहिला नियम असा की श्रोते अतिशय प्रामाणिक आणि श्रवणोत्सुक असावे. वक्ता देखील अधिकृत आचार्यापासून आलेल्या शिष्य परंपरेतला असावा. परमसत्याविषयीचा दिव्य संदेश भौतिकतेत निमग्न झालेल्यांना समजणे अशक्य आहे. श्री गुरुच्या मार्गदर्शनाखाली जीव क्रमाक्रमाने शुद्ध होतो. म्हणून प्रत्येकाने शिष्य परंपरेत असायला हवे. तसेच नम्रतापूर्वक श्रवणाची कला त्याने आत्मसात केली पाहिजे. श्रील सूत गोस्वामी आणि सूत गोस्वामी हे श्रील व्यासदेवांचे अनुयायी आहेत आणि नैमिषारण्यातील ऋषी सत्य समजून घेण्यास उत्सुक असणारे प्रामाणिक महात्मे आहेत. अशा रीतीने श्रीकृष्णांच्या अद्भुत कृती, त्यांचे अवतार, त्यांचे प्राकट्य, आविर्भाव, तिरोभाव, त्यांची रूपे, त्यांची नावे आणि इतर हे सर्व समजणे सहज शक्य आहे. कारण सर्व अटी येथे पूर्ण झाल्या आहेत. असे संवाद आध्यात्मिक मार्गावरती सर्वांना सहाय्य करतात. हरे कृष्ण. हरे कृष्ण. धन्यवाद माताजी. खूप सुंदर वाचतात माताजी आपण. खूप गोड आवाज आहे आपला पण. आपण न संस्कृती घोराम यन्नाम विवशो गृणन तत सद्यो विमुच्येत यद्बिभेति स्वयं भयम. आपण दुःखात पडलेल्या संस्कृती जन्म मृत्यूच्या चक्रात घोराम अतिशय घोर भीषण यत जे नाम परम दिव्य नाम विवशः न जाणताच गृणन उच्चारतो ततः त्यामुळे सद्यः त्वरित विमुच्येत मुक्त होतो यत ज्याला बिभेती भीते भय स्वयं स्वतः भयम साक्षात भय. अनुवाद जे जीव जन्म मृत्यूच्या दुःखपूर्ण घोर चक्रात पडलेले आहेत त्यांनी भगवान श्रीकृष्णांची परम दिव्य नाम अजाणता जरी उच्चारले तरी ते त्वरित मुक्त होतात. कारण नामाला साक्षात भय सुद्धा भीते. हरे कृष्णा. आता कोण वाचणार आहे? वाचू का मी पुढे? हो वाचा ना. श्रील प्रभुपाद द्वारा
श्रील प्रभुपाद की जय. तात्पर्य: वासुदेव किंवा भगवान श्रीकृष्ण हे सर्वांचे श्रेष्ठ नियंत्रक आहेत. सृष्टीमध्ये असा कोणीही नाही की जो सर्व शक्तिमान भगवंतांच्या क्रोधाला भीत नाही. रावण, हिरण्यकश्यपू, कंस आणि त्यांच्यासारखे इतर मोठमोठे असुर, फार बलवान असे सर्व जीव भगवंतांकडून ठार मारले गेले. सर्व शक्तिमान वासुदेवांनी निज शक्तीने आपल्या नामाला सामर्थ्य दिले आहे. सर्व गोष्टींचा संबंध त्यांच्याशी आहे आणि त्यांच्यात सर्व गोष्टींचे अस्तित्व आहे. या श्लोकात असे म्हटले आहे की श्रीकृष्णांच्या नामाला साक्षात भय सुद्धा भीते. यावरून असे दर्शविले जाते की भगवान श्रीकृष्णांचे नाम हे स्वतः श्रीकृष्णांपासून वेगळे नाही. अर्थात श्रीकृष्णांचे नाम आणि स्वतः श्रीकृष्ण अभिन्न आहेत. म्हणून अत्यंत मोठ्या संकटातही कोणालाही भगवान श्रीकृष्णांच्या पवित्र नामाचा आश्रय घेता येतो. श्रीकृष्णांचे दिव्य नाम जरी अजाणता उच्चारले गेले किंवा परिस्थितीमुळे विवश होऊन उच्चारले गेले तरी ते दिव्य नाम जन्म आणि मृत्यूच्या चक्रातून मुक्त होण्यास मनुष्याला सहाय्य करते. हरे कृष्ण. हरे कृष्ण. खूप सुंदर. यत्पाद संश्रया सुता मुनय प्रशमायनः सद्य पुनत्युपस्पृष्टः स्वर्द्युनापोनुसेवया. यत ज्यांच्या पाद संश्रया पदकमळांना शरण गेलेले, आश्रय घेतलेले, सूत हे सूत गोस्वामी, मुनया महर्षी, प्रशमायना भगवंताच्या भक्तीत लीन असलेले, सद्य त्वरित, पुनंती पवित्र करतात, उपसृष्ट केवळ सहज सहवासाने, स्वर्धुनी पवित्र गंगा नदी, आपह पाणी, अनुसेवया उपयोगात आणल्याने. हे सूत गोस्वामी, ज्या महर्षींनी भगवंताच्या चरण कमळाचा आश्रय ग्रहण केला आहे ते महर्षी स्वतःच्या सहवासात येणाऱ्यांना त्वरित पवित्र करतात आणि गंगा नदीचे पवित्र जळ मात्र दीर्घकालीन उपयोगानंतरच पवित्र करू शकते. तात्पर्य वाचा माताजी. हरे कृष्ण. तात्पर्य: माताजी वाचा. भगवन कोणाला वाचायचंय का? हो ठीक आहे. वाचा. हो हरकत नाही. वाचा वाचा. हरे कृष्णा. तात्पर्य शील प्रभुपादांद्वारे. भगवंताचे शुद्ध भक्त गंगा नदीच्या पवित्र जळापेक्षा श्रेष्ठ आहेत. मनुष्याला गंगाजळाच्या दीर्घकालीन उपयोगानंतर आध्यात्मिक लाभ होऊ शकतो, पण भगवंताच्या शुद्ध भक्तीच्या कृपेमुळे मनुष्य शूद्र म्हणून, स्त्री म्हणून, वैश्य म्हणून जन्माला आलेला असो, त्याचा विचार न करता तो भगवंताच्या चरण कमळाचा आश्रय घेऊ शकतो आणि असे केल्याने तो भगवंताकडे परत जाऊ शकतो. भगवंताच्या चरण कमळाचा आश्रय ग्रहण करणे म्हणजे शुद्ध भक्ताचा आश्रय ग्रहण करणे होय. ज्या शुद्ध भक्ताचे एकच कार्य म्हणजे भगवंताची सेवा करणे आहे, ते प्रभुपाद आणि विष्णुपाद या नावांनी सन्मानिले जातात. यावरून असे दर्शवले जाते की असे भक्त भगवंताच्या चरण कमळाचे प्रतिनिधी आहेत. म्हणून जो कोणी शुद्ध भगवत भक्ताला गुरु स्वीकारून त्याच्या चरणाचा आश्रय घेतो तो तत्काळ पवित्र होत असतो. असे भगवत भक्त भगवंताच्या बरोबरीने सन्मानले जातात, कारण ते भगवंताच्या अत्यंत अंतरंग सेवेत निमग्न असतात आणि ज्या पती जीवांनी भगवत धामाकडे परत जावे अशी भगवंताची इच्छा असते, त्या पती जीवांना या भौतिक जगातून ते भक्त उद्धार करतात. अशा शुद्ध भक्तांना शास्त्रग्रंथातून रूप भगवान या नावाने अधिक चांगल्या रीतीने ओळखले जाते. शुद्ध भगवत भक्ताच्या प्रामाणिक शिष्याला आध्यात्मिक गुरु हे भगवंता समान असल्याची जाणीव असते, परंतु शुद्ध भगवत भक्त मात्र स्वतःला नेहमी भगवंताचा नम्र दासानुदास समजतो. हा शुद्ध भक्ती मार्ग होय. हरे कृष्ण. हरे कृष्ण. हरी बोल. आता आपला संपून गेला.